आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठी आता हा मंडप लावलेला आहे. कालच इथं लाईटिंग झालेली लावून कालच ही सर्व लाईटिंग वगैरे केलेली इथं. पूर्ण घराला लाईटिंग झालेली, रात्री खूप छान दिसन, डीजे वगैरे कार्यक्रम आहे ते आणि मंडप हा असा लावलेला आहे, ते टाकलेलं आहे. मंडप आहे ना, का वाढवायचं अजून? हा बस नुसते आपली मधीच एंट्री मारते वेगळीच. शर्ट छान आहे ना, कोणाचा काय बोलत, छान दिसत. आता सर्व मंडप टाकून झालेलं आहे तर त्या मंडपाची पूजा चाललेली आहे ते, आणि बहीण पूजा करते मंडपाची. आणि ज्यांनी हा मंडप टाकलेला आहे ते त्यांचा मंडप आहे, त्यांना टोपी टावेल दिलं जातं आणि ही मुलं देत आहे. आता त्यांना मस्त गेलं डिशमध्ये अन्न पटकन, एक डिश आहे त्याच्यामध्ये आपलं गंध करायचं, थोडं काढून घालायचं असं पाणी पाणी घेऊन सुद्धा प्रशिक्षण देऊन टाक. दोन बोट लागायचे आता मंडपाची पूजा झालेली आहे ते बहिणीने मंडपाची पूजा केली. आता त्यानंतर ज्यांनी मंडप टाकलेला आहे ते त्यांना अक्षदा टिळा लावा लागतो. दादूने अक्षदा टिळा लावलेला आहे ते, सोनू इकडं टोपी टावेल देऊन त्यांचा सत्कार करत आहे ते. आणि असं त्याच पद्धतीने नारळ पण दिलं जातं. तर ती ही अशी प्रथा आहे ती, म्हणजे जे मंडप टाकतात त्यांचं ह्या पद्धतीने. आता यांनी हे मंडप इथं म्हणजे लावलेलं आहे, यांचा मंडप आहे. तर त्यांना अक्षदा वगैरे टोपी टावेल दिलेला आहे. मंडपाची पूजा पण केलेली आहे, आत्ताच नारळ वगैरे टोपी टावेल द्यावे लागते. आणि हे मंडप अजून असा टाकलेला ते. हे आज आपल्या इथं मेहंदीचा कार्यक्रम आहे, आशेचा मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि हे रात्रीचं सगळं हे केलेलं आहे. हे सर्व लाईटिंगचं काम पण मंडप आत्ताच टाकलेलं आहे ते, आता सकाळपासून चालू आहे. किती भारी काढली वा, आणि उलटे काढा पाठीमागून दाखव. वा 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 वा, कोणी काढली शौर्या? शौर्य कोणी काढली? कोणी काढली? कोणत्या आत्याने काढली सांग बरं, नाव दे. मी काढली, दिदी आत्याने काढली. मग बाई शौर्या नटला पाहिजे. आता धुऊन भारी दिसन, आता वाळू दे चांगली हात नाही. काय करेली माणसी, काय चाललंय तुझं? हो मेहंदी चालली तुझी, बघू बर. वाव, छान काढली, फास्ट काढली. इकडे बघ, या कोपरगावच्या ना ताई. अरे बाप रे, साची ची काय, साचीने रात्री अर्धी निम्मी काढली ना, अर्धी निम्मी इकडं. हा हा बघू. वाव साची फुल मस्त बघू. अरे वा, तुझे हात कर ही राणीची पाठी मागून. सुंदर काढते राणी माणसीची. आता पूर्ण जुनी हातावर झालेली मेहंदी आलीस ना, काही नाश्ता वगैरे केला का? आज नवरीबाई, आज नवरीबाईचा मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि मेहंदी चालू आहेत. जवळजवळ 10 वाजल्यापासून मेहंदी काढून राहिले ते. आणि अगदी किती सुंदर ताजमहल आहे, ताजमहलच आहे ना काय. वा
राजमहल येतो, ताजमहल पण नाही म्हणता येणार त्याला. किती सुंदर मेहंदी. अरे मेहंदी काढणाऱ्या कोण आहे बघूया आपण. बघ ही श्वेता ताई कोपरगावची ना. कोपरगावची श्वेता. आणि म्हणजे तू कधीपासून काढते का मेहंदी? 4 वर्ष झाले. हो का? 4 वर्ष लहानपणापासून काढते आईची पाहून पाहून, म्हणजे आईने शिकवली जशी. आणि घेते ती पण ऑर्डर घेते. आता किती वेळ लागेल ही एवढे सगळे मेहंदी काढायला? 3-4 तास. 3-4 तास. तू जेवली का नाही नवरीबाई? हा मी जेवली. अजून काय? हा फक्त एवढा हात झालाय. अजून इकडचा हात आहे. अजून पाय पण काढायचे, ते पायांवर पण काढायचे ते. आणि श्वेताताई तू जेवण करून आली का नाही? नाश्ता केलाय. मग जेवण करा. बरं बरं, जेवण करा. तुमची मेहंदीची मी डिझाईन पण पाहायला येईल. आणि हा आनंद खरंच खूप छान आहे. नवरीचे प्रत्येक गोष्टी बेस्ट ते बेस्ट. पुऱ्याचा कार्यक्रम, मेहंदीचा कार्यक्रम, अजून दिवट्याचा कार्यक्रम. एक कल्चर आहे आपलं, इंडियन कल्चर. आणि ही आमच्याकडची संस्कृती आहे लग्नाची. आता किती वाजले दाखवते? 10 वाजता बसले होते, जवळजवळ 11 वाजले. ते वेळ लागतो ही, अर्धा तास, 1 तास लागली ती ही एवढी. चला काढत आम्ही. अरे वा, कलश, मंगळसूत्र, नथ आणि इथं ही आशू राहणारे नवरी. सुंदर काय. आणि एका हातावरचे म्हणजे नवरीचे किती घेत असते का हो तुम्ही? नवरीचे किती घेत असते? 4000. हो का? आणि तशी डिझाईन पण भारीच आहे. चला आता हे नवरीची होत आली, म्हणजे एका हातावरची अर्धी झालेली आहे. अजून दुसऱ्या हातावरची, पायावरची व्हायची आहे. आणि बाकींच्या आता आमच्या नवरीच्या कलवऱ्यांचं किती किती मेहंदी झाली पो. आणि कोण कोण काढते? आणि ही काढली आहे मेहंदी. कुणी काढली आहे काढणारे दाखवते. अतिशय सुंदर काढली ही मेहंदी. हिनी काढली मेहंदी. मोनिकाने मेहंदी काढली. अरे बाबरे. आणि दुसरी मेहंदी चालली हिच्या हातावर. तनूच्या हातावर चालली. कसं तुला हे रांगोळ्या पण येत असेल ना ग मोनिका? भारी काढत असेल. किती छान काढते मेहंदी. ते मागची सगळे व्हिडिओ क्लिप देऊन टाक. काय आता शांततेत बसून आता पाहणारच आहेत मेहंदी. काय माहिती नंतर परत आता करून असेल. तुझ्या हातावर तूच काढली का? मैत्रिणी काढली. सुंदर रंगली पण भारी आहे. बरंच दिसतंय नवऱ्यावर प्रेम भरपूर आहे तुझा. आता किती रंगली का मग नवऱ्यावर प्रेम? असं असतं का ते? म्हणजे मेहंदी रंगल्यावर मग नवऱ्याचं प्रेम दिसतं का? नवरीचं असतं. हा का? तुमच्या हातावरच्या बघू कालच्या काढलेल्या. अरे वा वा, काय रंगली आहे. सुपर मस्त. अश्विनी काढलेली नाही? कुणी काढली? सोनी मामी काढली. एकाच हातावर काढली. मस्त रंगली. आता मोनिका माझ्या हातावर काढून राहिली आहे. निम्मी अर्धी मी काढली, पण आता मोनिकाला वेळ भेटलेला आहे. म्हटलं कोणाला वेळ भेटतो का नाही, चला आपली काढून घ्या. 5-5 टक्के दिले ते. मोनिका खूप हुशार आहे सगळ्याच्यात. बरंच येत आहे ना तुला? हे केक वगैरे करता येतात कर संक्रांतीचे?
दागिने येतात तिला है ना अजून काय येतंय तुला आठवत नाही इतकं इतकं येतं बापरे तोरण वगैरे सगळं येत असेल ना तुला हा रुखवताच्या वस्तू येतात तिला आवाजही इतका बारीक आहे ना मोबाईल मधून येतो का नाही हिचं काय माहिती वैष्णवी तू कधी काढतीये चिवच्या हाताची चिवनी स्वतः काढलेली बघू चिवच्या हाताची चिव पण खूप हुशार आहे चिव तिच्या मम्मीवरच आहे राणी राणी काढी ती पण राणी राणीपेक्षा आईपेक्षा चिव हुशार आहे आशु दीदीवरती आहे आशुच्या हातात मी दुसरा माझा हात देते लगेच मेहंदी काढायला ही माझ्या हातावरची सुपर काढली आहे हे बाकी चार दिन मी काढली होती आणि एका हातावर काढू आम्ही नंतर आता हां आता ही मामी मेन राहिलेली आहे आणि कारण ही संध्याकाळी पुन्हा कामात गुंतल त्याच्यामुळे तिची पहिली आता मेहंदी काढून घ्यायची आहे ती आता माझी झाल्यानंतर लागलाय नंबर वैष्णवीचा आणि वैष्णवी आता संध्याकाळी पुन्हा कामात गुंतणार आहे ते त्याच्या आधी पटकन रांगोळी काढून घेऊ राहिले अर्थात मोनिका मेहंदी काढू राहिले ते आणि अर्थात मोनिकाच छान काढते ते इतक्यात काढते इतक्यात पटपट आता हा हात कितवा चालू आहे तुझा अकरावा हात चालू आहे ते आणि मनीषाच्या हातावर चालू आहे मेहंदी मनीषाची मुलगी हा या दोघी बहिणी म्हणजे आशीच्या आत्याची मुलगी आणि या दोघी बहिणी लागते सर काढते चला आता नवरीची पाहू आपण नवरीची बघा ही पूर्ण एका हाताची तर पहिलीच आपण नसतं त्याला आता नेल पेंट पण लावलेली आहे आणि नेल पेंट कोणी लावली मानसी लावते नेल पेंट आणि इकडचं इकडचं हात कशी एक हात झालेला आणि दुसरा हात आता इतका झालेला आहे हा कटाळली का तू बापरे किती वाजले माहिती का जवळजवळ 4:15 वाजले आता वैष्णवीच्या दुसऱ्या हातावर चाललेली आहे आता ही दुसऱ्या हातावर मस्त चालली पहिल्या हातावरची झाली आहे पाठीमागून राहिली ना पाठीमागून राहिलेली आहे आणि दुसऱ्या हातावर सुद्धा अशी भारी असं हे काढलेलं आहे छान राजवाडा उभारलाय हत्ती गणपती सुंदर झाले आणि हे एकदमच आपण सर्व झाल्यानंतर आहे ना पूर्ण बघूयात आता बंटी बसलाय मी काढलेली सगळ्या मेहंदीवर बंटीने काढून दिली पाद ही मेहंदी काय काय टाकलंय वैष्णवी मानसी गजेंद्र सगळ्यांचे नाव साची आदिती सगळ्यांची नावं घेऊन वागू राहिलाय शौर्य त्या हातावर काय टाकले दादू चिंकू इथं काय आई बाळा काय काय इकडच्या नावावर काय टाकले काय शौर्य सगळ्यांचे नाव घेऊन जड झाले सगळे ते एवढे सगळ्यावर टेकवले तू भरपूर बाकी आहे आणि ही दुसऱ्या हातावर चालली आहे ही तर पण सुंदर अशी काढलेली आहे बरं ना तुम्ही नाही काढली का हा का बरं आता आजीच्या हातावर काढून राहिलं हा
ह्या आहे आजींनी नवरीची आजी आणि ज्यांना ज्यांना मेहंदी काढता येत होती त्यांच्या पुढं सगळ्यांचे नंबर लागलेले होते आणि त्यांच्या पण हातावर मेहंदी काढायची होती आजीच्या पण काढायची होती पण तेवढ्यातच नातू आला आणि नातू आता आजीच्या हातावर मेहंदी काढू राहिलाय आजच्या मेहंदीच्या कार्यक्रमातील हा सर्वात सुंदर असा क्षण होता आणि बघा खरंच खूप छान आणत होता नातू आजीच्या हातावर मेहंदी काढत होता आणि आजी ती काढून घेत होती अतिशय छान वाटत होता हा क्षण झालीची मेहंदी आता माझ्या एका हातावर झालेलीच आहे आता दुसऱ्या हातावर काढायची आहे आणि मेहंदी काढणारी ही मोनिका भरपूर थकलेली असं की तीन चार हात काढलेले तिने नाही नाही अक्कांचं झालं तनुची झाले पूर्ण दोन्ही सात आठ हात झाले ना सात आठ झाले आता हा हात कितवा चालू आहे तुझा अकरावा अकरावा हात चालू आहे इथे सोबत किड्याची नका नीट बघून घ्या कसला विषय चालू आहे चला अच्छा आलेला आहे आणि घ्या सर्वांनी चहा पटापटा केले या पण हातावर राजवाडा हत्ती काढलेले ते असे मस्त स्वस्ती काढलेले ते हे बघितले आपण गणपती ढोल वगैरे आणि ह्या साईडच्या ऑलरेडी काय पाहिले त्यांनी आज मेहंदीचा कार्यक्रम आहे ते आज डीजे पण आहे ते आणि मोठा कार्यक्रम आहे ते त्यासाठी ही सजावट केलेली आहे स्टेजवरची सजावट बघा अतिशय सुंदर आणि आकर्षक अशी आहे ते छानपैकी नवरा नवरीचा फोटो पण लावलेला आहे आणि संध्याकाळी खूप सुंदर दिसणार आहे ते हे सर्व स्टेज वगैरे इथं मोठा कार्यक्रम होणार आहे कितना साजन तेरा चाहे तुझे
कधी होणार आहे फोटो कधी होणार आहे हां स्टार्ट करणार आहे हां आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू आहे म्हणजे मेहंदीचा फोटो कार्यक्रम झालेला आहे मेहंदी वगैरे सर्वांनी काढून घेतलेला आहे फक्त आता राहिलेला आहे त्याचा फोटो वगैरे काढायचे तो कार्यक्रम सुरू आहे आता ही मेहंदीची जी तयारी चालू आहे म्हणजे फोटो शूट करायचं आहे तर ही जी सजावट आहे ते ती मोनिका करू राहिली आणि मानसी करते दोघी करताय ती सजावट वगैरे आणि फोटोग्राफर इकडे बोलवलेले ते हे फोटोग्राफर आहे सेट बीट सगळं त्यांनी सेटअप वगैरे सगळं केलेलं आहे म्हणजे लाइटिंग सेटिंग वगैरे सगळी केलेली आहे आणि ही पिनुताई छान आवरलं पिनुताई पिनुताईने छान आवरलं मोनिकाने छान आवरलं आणि पिनुताई ही जी आहे ते ही आत्याची तिच्या आत्याची मुलगी आहे तर सर्व त्यांचे पाहुणे मंडळी झाले जमा फोटो काढायचे ऑप्शन वगैरे काही नाही नाही काही काम नाही आता इथं पोस्ट सांगितली नाही हिला इथं पोस्ट सांगितली आहे तिला आणि मी फोटो वगैरे काढायचे असे सगळे घ्या ना यार अशू थोडी मागे जा ना हे अशू थोडी मागे जा ब्राइट साडी वाली कुठे गेली रेड एक होती ना
कैरी गया मग बरं का येना गाणं चालू नाही येत नाही हां ते कैरी गया हां खरं आता दे दे मग चल आता दे चला लावा एकदा हां झाडाची कैरी एवढं लावून दिसली नाही आधी कैरी घ्यायची मग त्याचं छूट करत गेली आता काय हे चालू हे बघ आता फोटोशूट चाले आज सगळे सगळे नातेवाईक जमा झालेले आहेत तिकडं चंदा ती तिची चुलत बहीण आहे ती पण आलेली सर्व सर्व पाहुणे आलेले ते आणि सर्व पाहुणे जमा म्हणजे सर्व आज आलेली ते मेहंदीच्या कार्यक्रमाला औक्षण केलं ते खराब होऊन जाईल ना आता फॅमिली फोटो म्हणजे फॅमिली फोटो त्यांना करून राहिलेले ते आणि तसे फोटो फॅमिली फोटो होऊन जाते मुली का पॅक करते तो
करायचे बाकी राहिले असतील त्यांनी सर्वांनी जेवायला पत्र्याच्या शेडमध्ये यायचे लहान मुलांना पाठवून द्या जेवणाची व्यवस्था केलेली आहे लवकर या लहान मुलांना घेऊन गाणे 10 मिनिटांनंतर चालू होतील मेहंदीचा कार्यक्रम चालू असल्यामुळे तिकडे त्यांना डिस्टर्ब होतंय त्यामुळे गाणे बंद आहे कितना साजन तेरा चाहे तुझे